पुण्यातील कुख्यात गुंड गजा मारणेची 2.5 लाख रुपयांच्या जात मुचलक्यावर येरवड्यातून मुक्त करण्याचे त्याला आदेश कोर्टाने दिले. मुक्का न्यायाधीश एस आर नावंदार यांनी हे आदेश दिलेले आहेत. व्यावसायिकाकडे 20 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी पोलिसांनी कुख्यात गुंड गजा मारणे याच्यासह त्याच्या साथीदारांना 6 महिन्यांपूर्वी अटक केली होती. मात्र पोलीस तपासात मारणे याच्या विरोधात कोणताही ठोस पुरावा आढळलेला नाही, त्यामुळे पोलिसांनी न्यायालयात दाखल केलेल्या दोषारोप पत्रात मारणे विरोधात पुरावे नसल्याचं सांगितलं. गजा मारणेला मुक्कातून वगळण्यासाठी पुणे पोलिसांनी अहवाल दिल्याचा आरोप झाला. त्यात गजा मारणेची एरवड्यातून मुक्तता करण्यात आली आहे. छत्रपतींचा विचार म्हणजे